नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. मंत्री नितेश राणेंच्या शासकीय निवासस्थानाबाहेर अज्ञाताने ठेवली बॅग. मुंबईत ठाकरे शिवसेनेला धक्का, दगडू सकपाळ शिंदे शिवसेनेत. आणि शक्तीपीठ महामार्गाचा खर्च 1,00,000 कोटींवर. आता पाहूया सविस्तर बातम्या. फडणवीसांनी बिल्डरच्या घशात घातलेल्या सरकारी जमिनी आमचा महापौर बसल्यावर काढून घेऊ असं सांगत शिंदे फडणवीसांवरती आदित्य ठाकरेंनी जोरदार टीका केली. मुंबई महानगरपालिकेचे स्वतःचे मुंबईच्या शहरामध्ये म्हणजे शहर म्हणजे जेव्हा म्हणतो शहर आणि उपनगरामध्ये आपले स्वतःचे एस्टेट प्रॉपर्टीज आहेत. या एस्टेटच्या प्रॉपर्टीज आता मुख्यमंत्र्यांच्या एका बिल्डर मित्राच्या घशात टाकले जात आहेत. जवळपास 4,500 एस्टेटच्या प्रॉपर्टीज आहेत आणि एका बिल्डर मित्राच्या घशात टाकले जात आहेत. आपले महापौर बसल्यानंतर पहिला निर्णय हा होणार आहे की त्या सगळ्या एस्टेटच्या प्रॉपर्टीज त्या बिल्डरच्या हातातून परत घ्यायच्या आहेत आणि ह्या सगळ्या प्रॉपर्ट्यांवर 4,000 प्लॉट्सवर मुंबईमध्ये पहिलं आपण जे काम करू ते म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांसाठी, पोलीस कर्मचाऱ्यांसाठी, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी, बीएसटीच्या कर्मचाऱ्यांसाठी, फायर ब्रिगेडच्या कर्मचाऱ्यांसाठी, अर्थात ज्या ज्या लोकांनी मुंबईची आणि महाराष्ट्राची एवढी वर्ष सेवा केलेली आहे या सर्व लोकांसाठी आपण परवडणारी घर बांधून देऊ हा आपण निर्णय घेतलेला आहे. हा आपण तोडगा काढलेला आहे. हे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा हे आपण हवेत म्हणत नाहीये. हे काही ह्या सरकारसारखं करू बघू देऊ असं नाहीये. हे फुल अँड फायनल उत्तर आहे. हेच अर्थ आपण काढत आहोत की आर्थिक नियोजन करून जे काय आपल्याला बाकीचं नियोजन करायचं आहे ते सर्व करून आपण हा निर्णय घेतलेला आहे. आज मी तुम्हाला विचारत आहे या निर्णयाशी तुम्ही सहमत आहात की नाही. जे आपण करत होतो आपण कटिबद्ध आहोत या शहराला, पण शहराची ज्यांनी सेवा केलेली आहे, शहराची ज्यांनी सुरक्षा ठेवलेली आहे, शहराला ज्यांनी दिवस रात्र मेहनत करून आतापर्यंत चालत ठेवलेलं आहे त्या शासकीय कर्मचाऱ्यांचा जो विचार करायचा असेल तर एवढे वर्ष आपण करत आलो. गेल्या 1 वर्षामध्ये पण सरकार नसताना देखील वरुण सरदेसाईंनी जसं आपण पाहिलं पाण्याचा विषय असेल, सिक्युरिटीचा विषय असेल, सगळे विषय जे मार्गी लावलेले आहेत, घरांचा जो विषय होता त्याचा शब्द आज मी तुम्हाला देत आहे. हा फुल अँड फायनल शब्द आहे. हा लढा इकडचा आपला चालू राहील. जेव्हापर्यंत आपले अधिकार आपण पूर्ण आपल्याला मिळवत नाही तोपर्यंत आपण करून घ्यायचं. ही देखील प्रॉपर्टी सोडायची नाही. ही आपलीच आहे, आपल्या शासकीय कर्मचाऱ्यांची आहे. हे 10 एकर आपल्याला मिळवायचे म्हणजे मिळवायचे आहेत. आवाज चढला की जरा आतून आदित्य कंट्रोल असं येतं. ते कुठच्या पिक्चर मध्ये ना कंट्रोल, उदय कंट्रोल. पण तरी देखील मी काय इथे येऊन हे सांगत आहे जरी घसा कुठच्याही परिस्थितीत असला तरी, कारण आजपर्यंत आम्ही हा लढा जवळून पाहिलेला आहे. गेले 21 वर्ष नाही तर मी स्वतः 10 वर्ष पाहत आहे. उद्धव साहेब जे कळकळीने सांगत असतात, मग फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना स्वतः मुख्यमंत्री झाल्यानंतर बीडीडी मध्ये आम्ही काम करून दाखवलं होतं. बीडीडी मध्ये पण तिथे जे अनेक वर्ष लोक राहतात त्यांना आम्ही त्यांच्या हक्काची घरं दिली. पण त्याही पुढे जाऊन जो निर्णय भाजपा घेत नव्हता, पोलीस कर्मचारी जे 2011 पर्यंत राहतात, 3-3 पिढ्या राहतात, त्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी भाजपने निर्णय घेतला नव्हता. तो आपण निर्णय घेतला की त्याच बीडीडी चाळीमध्ये त्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी आपण त्यांच्या हक्काची घरं परवडणाऱ्या दरात केलेली आहेत. येऊन बघा तुम्ही, 10,000 परिवारांना तिथे आपण बीडीडी मध्ये 160 स्क्वेअर फुटामधून 500 स्क्वेअर फुटांची घरं दिलेली आहेत. पण आज जेव्हा आपलं सरकार पडलं तेव्हा आमचे शासकीय कर्मचारी जे सावली बिल्डिंग मध्ये राहतात, वरून जसं तुमच्याकडे इथे आहेत तसं आमच्याकडे पण विधानसभेत काम करणारे आहेत, मुख्यमंत्री कार्यालयात काम करणारी जी लोक आहेत, त्या सर्वांनी मागणी केली होती जसं उद्धव साहेबांनी निर्णय घेतला होता पोलीस कर्मचाऱ्यांसाठी तसं शासकीय कर्मचारी देखील बीडीडी मधले त्यांनी आम्ही करून घेतलेलं होतं. पण ह्या निर्लज्ज सरकारने, ह्या भाजपच्या सरकारने तो निर्णय स्थगित केला, रद्द केला आणि ज्या शासकीय कर्मचाऱ्यांना हक्काची घरं बीडीडी मध्ये मिळाली होती ती रद्द केली. हे दुर्दैव आहे. का भाजप आपल्या महाराष्ट्र विरुद्ध आहे? का भाजप आपल्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध आहे? का भाजप आपल्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध आहे? काही कुठेही उत्तर मिळत नाहीये. पण आज मी तुम्हाला एवढंच सांगायला आलेलो आहे, इथून पुढे पण निघायचं, रोड शो पण आहे. माझं हे वचन, माझा हा शब्द आहे आणि पुन्हा एकदा सांगतो, अर्थात आता 500 स्क्वेअर फुटापर्यंत ज्यांची घरं आहेत त्यांना प्रॉपर्टी टॅक्स माफ केला आहे. आपण 700 स्क्वेअर फुटापर्यंत करणार आहोत प्रॉपर्टी टॅक्स माफ. 100 युनिट पर्यंत 20 माफ करत आहोत. महिलांसाठी मोफत बसेस सुरू करत आहोत.
10,000 इलेक्ट्रिक बस परत आपण आणणार आहोत. पण हे सगळं करत असताना सगळ्यात महत्वाचा प्रश्न जो इकडचा आहे तो एकच आहे, तो म्हणजे घरांचा. आणि त्याच्यावर पण आपल्या पक्षाने तोडगा काढलेला आहे. शिवशक्ती युती जी आपली आहे म्हणजे शिवसेना, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस, आपण सांगितलेलं आहे की सर्व शासकीय कर्मचारी, पोलीस कर्मचारी, फायर ब्रिगेडचे असतील, महापालिकेचे असतील, ह्यांना सर्वांना परवडणारी घरं आपल्या बीएमसीच्या एस्टेट प्रॉपर्टीवर देणार आहोत. पण आज जर हे आपल्याला करायचं असेल तर आम्ही सगळं तर करत आहोत, वचनपूर्ती तर आम्ही करणार. तुमच्या सर्वांकडून एकच गोष्ट मला लागणार आहे. काय असेल ती गोष्ट? नाही, बाकी काही नकोय. ते आपण भाजपवाल्यांसारखे नाही होत मागायला काही बोलतो. टेबलाच्या खाली काही नकोय. मतदान पाहिजे, तुमचं मत पाहिजे. मतदान किती तारखेला आहे? किती? मे, जून, जानेवारी ना, म्हणजे किती दिवसावर आले? मला माहिती आहे शासकीय कर्मचारी त्यांच्या ड्युट्यांवर असतील, पण एक मत तुमचं निर्णायक ठरणार आहे तुमच्या घरांसाठी. एक मत तुमचं निर्णायक ठरणार आहे तुमच्या आवाजासाठी. एक मत तुमचं ठरणार आहे निर्णायक रोहिणीताईंसाठी, आणि तेच एक मत निर्णायक ठरणार आहे आपले ह्या वचनपूर्तीसाठी. पण हे एक मत देखील, एक मत म्हणजे एकच मत नाही, एक मताने आपल्याला मतदान झालं पाहिजे. पण एक मत जे मी सांगत आहे ते एक मत कुठच्या चिन्हाला आलं पाहिजे? कुठच्या चिन्हाला आलं पाहिजे? अशाल पक्की माहिती आहे ना, ठरवली ना? ताई किती नंबरवर आहात तुम्ही? बघा, आपली 2 नंबरची कामच नसतात. रोहिणीताई, मला वाटतं तुमचा विजय पक्का आहे. बसा बसा, तुमचा विजय पक्का आहे. तुम्ही नगरसेवक म्हणून जिंकून येणारच आहात. इथे जसं मी आधी थोडी गंमत केली की मी आमदार नाही, मी इथे रहिवाशी म्हणून आलेलो आहे, पण निश्चितपणे मी आमदार पण आहे, मी पक्षाचा नेता पण आहे, मी कार्यकर्ता पण आहे. आणि तेवढीच बांधिलकी ह्या मतदारसंघाची माझी तुमच्यासारखीच आहे. मला वाटतं आपल्या सर्वांचं कर्तव्य राहील की रोहिणीताई आल्यानंतर, अर्थात गटर वॉटर मीटरची आपण कामं तर करूच, पण सगळ्यात पवित्र काम आपल्या मुंबईसाठी राहील ते म्हणजे आपला मराठी टक्का टिकवण्याचं जे काम आहे. आपला हा सगळा जो शासकीय कर्मचाऱ्यांचा पूर्ण जो एक मोठा वर्ग आहे, आतापर्यंत ठीक आहे ना, आपण जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे जातो, आमदार म्हणून आम्ही जातो, किंवा तुम्ही गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये असाल किंवा गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये असाल, कुठच्याही ऑफिसमध्ये जाल, आपली कामं करून देतात, आपल्याला मदत करत असतात. आपण आता कटिबद्ध राहिलं पाहिजे. आपण वचन त्यांना दिलं पाहिजे की होय, तुमचं मत आम्ही फुकट घालवणार नाही. तुम्ही ज्या विश्वासाने आम्हाला मतदान कराल त्याच विश्वासाने वचनपूर्ती करू. आणि तुम्हाला कळेल की ह्या आपल्या सरकारचा पहिला निर्णय हाच असेल की तुमच्या घरांचा विषय आम्ही मार्गी लावणार, म्हणजे लावणारच. आज हा शब्द देतो आणि तुर्तास इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. धन्यवाद साहेब. शासकीय कर्मचारी आपले स्थानिक यांच्या वतीने आदित्य साहेब ठाकरे यांचा इथे एकनाथ शिंदेची शिवसेना ही शहासेना आहे. भाजपला मराठी मतं फोडायची होती म्हणून एकनाथ शिंदेना फोडण्यात आलं असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला आहे. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी मुंबईच्या विकासावरूनही भाजपवर टीका केली आहे. भाजपने जे सुरू केलं आहे तो विकास नाही तर विनाश आहे. आम्हाला विकास नको आहे अशातला भाग नाही, पण नियोजन शून्य विकास हा मुंबईला विनाशाकडे घेऊन जात आहे. त्यामुळे हा विकास नाही तर विनाश आहे असंही उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. शिवसेना नसती तर भाजपला मंत्रालय दिसलं असतं का असा सवालही त्यांनी केला आहे. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाला काही जिल्ह्यांमध्ये विरोध होत असल्यानं महामार्गाच्या संरेखनात सातत्याने बदल होत आहेत. पण आता मात्र या महामार्गाचं संरेखन पूर्ण झालं असून आठवड्याभरात संरेखनाचा प्रस्ताव राज्य सरकारकडे मान्यतेसाठी पाठवण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं घेतला आहे. संरेखनातील बदलामुळे मूळ 803 किलोमीटर लांबीचा महामार्ग आता थेट 855 किलोमीटर झाला आहे. लांबी वाढल्यानं खर्च 86,000 कोटी रुपयांवरून 1,00,000 कोटी रुपयांवर गेलाय. महामार्गाची लांबी आणि खर्च पाहता हा प्रकल्प राज्यातील आतापर्यंतचा सर्वाधिक लांबीचा आणि सर्वाधिक खर्चाचा प्रकल्प ठरणार आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गामुळे मुंबई नागपूर अंतर 8 तासात पार करणं शक्य झालंय. या समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर नागपूर गोवा प्रवास अतिजलद करण्यासाठी MSRTCने नागपूर गोवा दरम्यानच्या 803 किलोमीटर लांबीचा शक्तीपीठ महामार्ग बांधण्याचा निर्णय घेतला.
युरोपमधून देवगड येथील मुणगे, मोरवे, तांबर्डेक, पडवणे येथील समुद्रकिनारी सिगल या परदेशी पाहुण्यांचं आगमन येथील किनारपट्टीवरती झालं असून ही पर्यटकांसाठी एक पर्वणी ठरत आहे. सिगल या पक्षाचे परदेशातून आगमन झालेलं आहे. विदेशातून आलेल्या पाहुण्यांचे या ठिकाणी पाहण्यासाठी पर्यटकांची देखील गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सिगल हा पक्षी ब्रिटन, अमेरिका, कॅनडा, युरोप या देशातून थंडीच्या सीझनला या देवगड ठिकाणच्या विविध ठिकाणच्या पर्यटन स्थळांवर थंडीच्या दिवसात येतो. या ठिकाणी मुणगे असेल, मोरवे असेल, तांबर्डे असेल या किनारपट्ट्यांवर ते पाहायला मिळतात. या ठिकाणी आपल्यासोबत या ठिकाणचे जे नागरिक आहेत जांभूळकर, त्यांच्याकडून जाणून घेऊया की या पक्ष्यांविषयी अधिक माहिती. काय सांगाल? नमस्कार, मी मुणगे गावचा रहिवासी संजय बांबुळकर. या ठिकाणी आम्हाला खरोखरच आनंद होतोय की युरोपीय कंट्रीज ज्या आहेत तिथून कडाक्याची थंडी सध्या असल्यामुळे त्या थंडी त्या पक्ष्यांना पळत नाही आणि अशामुळे हे जे पक्षी आहेत त्यांना सिगल म्हणतात. हे सुंदर दिसणारे पक्षी आपलं स्वतःचं रक्षण करण्यासाठी या ठिकाणी हजारो किलोमीटर वरून दूर आलेले आहेत. हे एक आधी आश्चर्य आहे आणि मला तुम्हाला अभिमानाने सांगावं लागेल, मी आमच्या गावाची निवड त्यांनी केली म्हणजे या सीझन निश्चितच आमच्या गावचा किनारा हा स्वच्छ, सुंदर, निर्मळ आणि पर्यावरणाला पोषक असणार असं मला वाटतं. त्यामुळे खरोखर या पक्ष्यांनी दरवर्षी येतात हे पक्षी. त्यामुळे हा मुणग्यासारखा अपरिचित राहिलेला जो काही समुद्र किनारा आहे तो लोकांच्या पर्यंत पोहोचलेला नाही. मला असं वाटतं की हे जे पक्षी आहेत हे पक्षीच या ठिकाणी ह्या सर्व अपरिचित राहिलेल्या लोकांपासून, पर्यटकांपासून दूर राहिलेले जे समुद्र किनारे आहेत ते पोहोचवतील. मित्रांनो लक्षात घ्या, मला असं वाटतं की हे जे सिगल पक्षी आहेत ते आपल्या आरोग्याचं रक्षण करताना सर्वात सुरक्षित आणि स्वच्छ जागा कुठे आहे ते स्वतः शोधून काढतात. त्यामुळं आम्हाला एक थोडी खंत वाटते की एवढे ते पक्षी ही सुंदर जागा शोधून काढतात पण पर्यटक मात्र त्यांना अशा गजबजलेला परिसर पाहिजे असं वाटतं. हे जे पक्षी आहेत हे युरोपीय कंट्रीमधून अमेरिका, ब्रिटन त्याचबरोबर जे काही देशातून येतात हे याचं निवड कारण म्हणजे तिथे कडाक्याची थंडी आपल्यापेक्षाही जास्त आहे. उलट इथलं आपल्याकडे आज थंडी असली तरी आपल्याकडे त्यांच्यापेक्षा उबदार असं वातावरण असल्यामुळं हे सर्व पक्षी या ठिकाणी येतात. खरोखर विहंगम दृश्य दिसतं. पर्यटकांची ओढ या ठिकाणी लागलेली आपण पाहाल. खूपच छान वाटतं आणि आम्हाला आमच्या गावचा अभिमान वाटतो की पक्षी शोधत या स्वच्छ गावाचा किनारा आले. पर्यटकांनी पण त्याचा या ठिकाणी आस्वाद घ्यावा अशी मी विनंती करतो आणि शासनाला पण विनंती करतो की तारकर्ली, देवबाग, गोवा यासारखे अगदी भर गर्दीने झालेले जे काही समुद्र किनारे आहेत त्याच्याकडे ओढ न घेता या ठिकाणी सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये कितीतरी सुंदर असे किनारे आहेत. त्या उदाहरण सांगायला तर कुणकेश्वरचा आहे, तांबर्डेकचा आहे, मिठगावचा आहे. आमच्या मुणगेगावचा समुद्र आता तुम्ही बघताय तो एवढा विहंगम दृश्य या ठिकाणी तुम्ही पाहता. स्वच्छ किनारा आहे, तोंडवळीचा आहे. अशी कितीतरी वेंगुर्ल्यापासून अगदी पूर्णपणे या ठिकाणी समुद्र किनारे स्वच्छ आहेत. पर्यटकांना मी विनंती करतो, त्याचबरोबर शासनालाही विनंती करतो की पर्यटन हा सिंधुदुर्ग जिल्हा व्हावा यासाठी असे जे बीच आहेत आणि जे काही पक्ष्यांनी इथे निवडलेले आहेत ते शासनाने निवडावे आणि सुंदर याचं कायापालट करावं की जेणेकरून पर्यटन या जिल्ह्यातून पर्यटक येऊन या जिल्ह्याचा विकास वेगाने होईल. एवढं मी रोजगार आहेत नाही असं नाहीत, आहेत रोजगार, परंतु ते आपल्याला शोधावे लागतात.
पण आपल्याच गावात आपल्याच विभागात इतके प्रचंड रोजगार आहेत ते पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आपण शोधून काढले पाहिजेत. त्यासाठी शासनानं मात्र या ठिकाणी मार्गदर्शन MTDC सारखे जे काही प्रकल्प आहेत त्यांच्याकडे शासनानं जबाबदारी द्यायला पाहिजे की असे जे बीच आहेत तिथल्या लोकवस्तीला नुसतं तिथल्या लोकल रोजगारावर न राहता त्याचा त्या भागाचा विकास व्हावा यासाठी त्या समुद्र किनाऱ्यांची रस्ते म्हणा, हॉटेल्स म्हणा किंवा याचे तर त्यांनी MTDC मार्फत किंवा ह्याच्या मार्फत जर व्यवस्था चांगल्या प्रकारे केली तर निश्चितच इथला मनुष्य इथला जो मुलगा आहे तो शिकल्यानंतर मुंबईला वगैरे जाणार नाही आणि मुंबईची जी भाऊ गर्दी वाढणार नाही आणि पोल्युशन तिकडे वाढतंय आणि या ठिकाणी जर इथेच लोक राहिले तर या ठिकाणी चांगलं होईल ते पक्षी बघून आम्हाला खूप मस्त वाटलं आणि ते भरपूर असे ग्रुप मधून आलेले आहेत आणि त्यांना उडताना बघून आम्हाला खूप मजा वाटते आणि आय थिंक ते इथे स्टे करतील 4-5 दिवस त्यानंतर ते आम्ही मुंबईवरून आलो. खूप छान आहे. हा थोडं साफ केलं तर अजून छान होईल म्हणजे पर्यटन इथे आकर्षित होईल. या ठिकाणी काय करावं लागेल काय कोणती योजना मला वाटतं की जास्त करून लोक जिथे ऍक्टिव्हिटी असतात स्कुबा डायव्हिंग वगैरे ते लोक जास्त येतात तरी ते केलं तर नक्कीच येतील आणि ते स्टेज ऑप्शन पण हवेत कारण की मोठ्या भागात होते त्यामुळे लोकांना साधारण भागाची पण माहिती नसेल की ते बीच आहे तर ते सांगितलं आणि लोकांना असे फोटोज वगैरे या युट्यूब या इन्स्टावरून असं दाखवलं तर लोक नक्कीच ते करतात. आम्ही ते जनतेला आलो आणि त्यानंतर आम्ही पण पहिल्यांदा ते पक्षी बघितले आम्हाला खूप आवडले. आता त्यानंतर आम्ही उद्याच मुंबईला जाणार आहे. नाही खूप चांगली गोष्ट आहे आणि हे आमचं गाव असल्यामुळे आणि सुगत वस्तू जे विदेशामध्ये आपल्या गावात येत आहेत ही एक चांगली गोष्ट आहे आणि ते त्यासाठी आम्ही मुंबईवरून खास करून त्या पक्ष्यांना बघण्यासाठी येतो प्रत्येक वर्षी आणि प्लस आमचं हे सुंदर गावचं बीच मुंबई गावचं हे आम्ही मुंबई वगैरे एवढं फिरलो अलिबाग वगैरे त्यांच्यापेक्षाही खूप सुंदर प्रकारचे खूप छान आणि स्वच्छ आहे आणि खूप आल्हाददायक वाटतं आल्यावरती. आपला कोकणातलं पर्यटन चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे कारण आपले कोकणचे सिंधुदुर्गातले समुद्र किनारे हे खूप सुंदर आणि जरी तुम्ही सकाळच्या वेळी पाहिजे एकदम पूर्ण प्रकारचे दिसतात आणि त्यामुळे तो एक आणि क्लीन म्हणजे असं कचरा नाही काही नाही त्यामुळे इतर म्हणजे बाकीच्या आपल्या बीचेस वरती नंतर गोवा वगैरे तसं कोकण किनाऱ्यापैकी पण पर्यटकांनी फिरण्यासाठी खूप छान आहे तर प्रत्येक पर्यटकांनी एकदा कोकणाच्या किनाऱ्यावरती येऊन जावं हे संवर्धन होण्याची गरज आहे. प्लस आपली तो पारंपरिक पद्धत आहे आपण आपल्या कोकणामध्ये होते बाकीच्या म्हणजे इतर ठिकाणी तसे होत नाही ते पण आणि ते पण एक पर्यटकाचा एक दृष्टिकोनाने ते पण बघण्यासाठी इतर लोकांनी यावं आणि आपल्या सरकारने पण त्या कोकणच्या पर्यटनाविषयी चांगले अजून काहीतरी प्रोग्रेस केली तर अजून छान. जिल्ह्यात सध्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा उत्साह पाहायला मिळतोय. याच अभियानांतर्गत कुडाळ तालुक्यातील अणाव गावात आज सेलिब्रिटी गावभेट कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम पृथ्वी प्रताप आणि रसिका वेंगुर्लेकर यांची उपस्थिती या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण ठरली. खूप छान वाटतं अणाव गावात येऊन. मी कोकणची सुकन्या आहे. इथेच कुडाळमध्ये वेताळ बांबर्डे माझा आजोळ आहे आणि आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजना अंतर्गत या उपक्रमात मला इथे सहभागी होता आलं आणि अणावसारख्या सुंदर गावात मला येता आलं याचा मला खरंच खूप आनंद होतोय. आणि या योजनेअंतर्गत थँक्यू या योजनेअंतर्गत तुम्ही सगळ्यांनी जे काही उपक्रम राबवलेत आत्ताच सरपंचांनी सांगितलं तर खरंच खूप आनंद वाटला मला आणि या योजनेचा तुम्ही सगळ्यांनी पुरेपूर लाभ घ्यावा आणि असंच एकजुटीने एकत्र काम करत राहावं आणि तुमच्या गावाचा आणि तुमच्या पंचायतीचा असाच उद्धार व्हावा आणि तुम्हाला यश मिळावं या स्पर्धेमध्ये असं मी तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देते आणि तुमचे आभार मानते. थँक्यू. हरकत नाही.
सगळ्यांचे खूप खूप आभार, तुम्ही इथे जमलात. मला रसिकासारखं मालवणी बोलता येत नाही. मी माका बोलतो, त्याच्यानंतर मला पुढे काय सुचत नाही. माका एवढंच येतात, एवढं. बाकी मला असे विसर सगळं बोलली माका काका येऊचा नाही. हे बरोबर आहे? नाही, हे पण चुकलो. जमता थोडं थोडं जमता. नाही, मला पूर्ण बोलायला भीती नाही वाटत. मला भीती कसली वाटते, मी चुकीचं बोललो ना, राखणदार, इथले कवी, वेता, जेवढ्या कथा ऐकल्यात मी कोकणातल्या, ते सोडणार नाहीत मला. मग मी कोकण चालू जाईल कायमचा. गमतीचा भाग. पण कोकणात येऊन नेहमीच बरं वाटतं. आणि आज आढाव गावात आलो. या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियाना अंतर्गत मी अनेक गावं फिरतोय, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जातो. आणि गमतीचा भाग असा ना, की आपण असं नेहमी म्हणत असतो की बाहेर देशातून, परदेशातून महाराष्ट्रात काहीतरी एखादं मॉडेल आणावं किंवा बाहेर जावं आणि तिथून आपण एखादी डेव्हलप स्कीम आणावी. हे सगळं आपण आणावं ऐकत असतो. मला वाटतं तुम्ही आमच्या आढाव गावात या, मग तुम्हाला कळेल लोकांनी आदेश घेण्यासाठी आणावं. बस त्याच्या पलीकडे काही नाही, कारण इतक्या सुंदर योजना आहेत. खरं तर सगळ्या योजनांचा तुम्ही पुरेपूर लाभ घेताय. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे महिला सशक्तीकरण होत आहे या ठिकाणी. मगाशी मी सरपंचांशी बोलत असताना मला कळलं की इथे महिलांचा टक्का जास्त आहे, 60% महिला आहेत. जे खरं तर आशादायी चित्र आहे, कारण अनेक महिलांनी आता पाहिलं पाककलेत तर म्हणजे त्यांचा हात कोणी धरूच शकत नाही. त्यात कोकणातल्या स्त्रियांचं तर नाहीच नाही. अत्यंत रुचकर जेवण बनवतात त्या. खूप भारी वाटलं. त्याचबरोबर तुमचं कौतुक यासाठी की फक्त आत्ताचा विचार नाही करता तुम्ही, भविष्यातला विचार करत आहात. आता आपण जे काही ई पेशंट हा जो प्रकार सुरू केला आहे की आपण त्यांच्यासाठी काही बेड्स अवेलेबल करून देतोय, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ई लायब्ररी हा प्रकार ऐकलाय. तर ह्या योजना आपण हळूहळू अशा पद्धतीने, मला वाटतं आपण बऱ्यापैकी सगळ्याच योजना राबवलेल्या आहेत. पण ह्या योजना 100% राबवून त्याचा पुरेपूर लाभ घेऊन त्या भविष्यात चिरंतर काळापर्यंत चालत राहतील, जेणेकरून आपली येणारी पिढी, आपलं भविष्य जे आहे ते सुद्धा सुखी राहील. याचेच प्रयत्न करूया. आणि मग मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात जे काही बक्षीस आहे कोटीने, ते आपल्या गावातच येऊ द्या अशी आशा करूया. धन्यवाद. काल एक मोठा कार्यक्रम झाला, मी पालकमंत्र्यांच्या हस्ते घेतला. 432 गावांच्या पैकी जवळपास 300 गावं काल आमच्या वेबसाईटला जोडलेली होती. आणि त्याबरोबर त्यांनी त्यांच्या प्रत्येक गावात आम्ही एक उद्घाटन घेतलं. त्याच्यात काही ठिकाणी आम्ही भूमिपूजनही केलं. आणि तिसरी महत्वाची योजना आम्ही केली होती ती म्हणजे काही लोकांना नियुक्तीचे आदेश दिले. काही लोकांना आम्ही बचत गटांना, विशेषतः आता ह्या बचत गट आहेत त्या बचत गटांना 4 मोठे बचत गट आहेत. त्यांना त्यांचं काम करण्यासाठी, त्यांना काही उत्पादन करण्यासाठी जवळपास 58 लाखाचे 4 ह्यांना 58 लाख दिले. जवळपास 2,20,000चा आम्ही काल चेक वाटप केले. ह्या पंचायत राज अभियानाच्या अंतर्गत कालच आम्ही 2900 घरांना, ते जे घर मालक आहेत त्या सर्वांना किल्ल्या दिलेत. 2,900. आम्ही नक्की तुम्हाला सांगतो, आपल्या जिल्ह्यातच नाही, महाराष्ट्रामधला विक्रम आहे. एका दिवशी 2,900 घरांना किल्ल्या देणे. दुसरं महत्वाचं ह्या योजनेमध्ये महत्वाचं आहे ते म्हणजे आयुष्यमान भारत कार्ड. याच्यामध्ये कुणी आजारी पडलं तर आपण 5 लाखाचं कव्हरेज त्याच्यामध्ये देतो. आपल्याला पैसे भरायला लागत नाही त्या हॉस्पिटल्समध्ये. महाराष्ट्रामध्ये आपल्याला नक्की सांगायला आवडेल रसिकाताई की तुम्ही सिंधुदुर्गातले आहात म्हणून. सिंधुदुर्ग जिल्हा पंतप्रधान आवास योजनेमध्ये महाराष्ट्रामध्ये पहिला आहे. हे जे मी आता मला आयुष्यमान भारत कार्ड म्हटलं, आपल्या जवळपास 8.5 लाख आपली पॉप्युलेशन आहे. त्यातली अंदाजे जवळपास 2 लाख लोक पुणे मुंबईमध्ये किंवा ह्या ठिकाणी बाहेर आहेत. तर आपण जवळपास 62% लोकांचे आपण कार्ड काढलेले आहेत. म्हणजे जवळपास आपण पूर्णत्वावरती येतो आहे. येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये आपण आणखीन एक मोहीम घेऊन ते आम्ही 70% नेतोय. महाराष्ट्रामध्ये ह्या कामामध्ये सुद्धा आपण पहिले आहोत. जी कातकरी समाज आहे, कातकरी समाजाला मोफत घर आणि जमीन पण देण्याचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण 100% काम केले. महाराष्ट्रामध्ये आपण याच्यामध्येही पहिले आहोत. ते प्रत्येक योजनेमध्ये आपण पहिले आहोत.
प्रत्येक योजनेमध्ये तुम्ही जिल्हा परिषदेची कोणतीही योजना घ्या, मी तुम्हाला ठामपणे सांगतो, तुम्हाला पाहिजे तर मी नेटवरती सुद्धा उपलब्ध करून देतो, तुम्हाला पाहिजे तर हे पाठवतो, लिंक्स पाठवतो. मी प्रत्येक ठिकाणी बघाल की जिल्हा परिषद ही सिंधुदुर्गची जिल्हा परिषद ही महाराष्ट्रामध्ये पहिली आहे. आता आपण महिला सक्षमीकरणाच्या अनुषंगाने बोललात, मी नक्की सांगतो सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या महिला अत्यंत सक्षम आहेतच आहेत, पण त्याबरोबर जिल्हा परिषदनं काही मदत केली पाहिजे ह्यांना आणखी पुढे येण्यासाठी. म्हणून आम्ही आमच्या बजेटमध्ये जिल्हा परिषदचे जे काही बजेट आहे त्या बजेटमध्ये आम्ही महिला सक्षमीकरणाच्या अनुषंगाने काही गोष्टी केल्या. त्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेल्या 2-3 वर्षामध्ये आम्ही हळद उत्पादनाचा प्रयत्न करतो आहे. हळद उत्पादन करणे आणि हळदीला आता जे आपण मगाशी बघितली ते हळदीचा हळकुंड बघितलं, त्याची किंमत 50-60 रुपयाला जाते, पण हळद तयार केली तर 30, 350, 400, 500 रुपयाला जाते किलोनी. तर म्हणून आम्ही ह्या बचत गटांना जवळपास 50 लाख रुपयाचं मशिनरी खरेदी करून दिलेली आहे आणि ते कालच वाटप केलं आहे. हेतू असा आहे की आपला वैभववाडी तालुक्यामध्ये, कुडाळमध्ये आणि दोडापारमध्ये ह्या 3 जिल्ह्यामध्ये हळदीचं उत्पादन जास्त आहे आणि त्यामुळे जर का जादा पैसे मिळवायचे आहेत आपल्याला, त्याचं गणितही सांगेल मी की एका एकरला जर का आपण 50 ते 60 हजार रुपये खर्च केले तर आपल्याला 4 ते 4.5 लाख रुपये मिळतात आणि त्यातला नफा आहे 4 लाख रुपयाचा. हा पश्चिम महाराष्ट्रातल्या कुठल्याही ऊसामधल्या शेतीमध्ये मिळत नाही. त्यामुळे एवढा मोठा कार्यक्रम आपण करतोय जिल्ह्यामध्ये आणि जिल्हा परिषदेची मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं आम्ही आपल्याला दोघांनाही सांगतो की जिल्हा परिषद ही कोणत्याही स्तरावरती मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये अजिबात कमी पडणार नाही. आपण राबवतोय. आपल्याला एक व्यासपीठ मिळालंय, या माध्यमातून शासनाला खरं तर धन्यवाद दिले पाहिजे. मुख्यमंत्री समृद्ध योजनेसारखी पण आम्ही एक व्यासपीठ शोधत होतो की आपल्याला जर लोकांना लोकसभागात एकत्र यायचं असेल तर व्यासपीठ पाहिजे होतं आणि व्यासपीठ आपल्याला मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानातनं आपल्याला प्राप्त झालंय आणि आम्ही अभिमानाने सांगू शकतो की आपला महिला वर्ग या योजनेमध्ये अगदी तळमळीने काम करतोय. त्यांना खरं तर सर्वांना या धन्यवाद दिले पाहिजेत. बचत गटाच्या माध्यमातून असू देत, समूह गटाच्या माध्यमातून असू देत किंवा कुठल्याही इतर माध्यमातून आपल्या जेवढा त्यांना योगदान देता येईल या योगदानातून आपण ही चळवळ पुढे नेतोय आणि शासनालाही धन्यवाद दिले पाहिजेत की आपण जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये मला वाटतं 495 ग्रामपंचायतीमधून टॉप 5 ज्या ग्रामपंचायती आपल्याला सेलिब्रिटी व्हिजिटसाठी नेमल्या होत्या त्यामध्ये आपल्या आणावचा नंबर लागला होता. त्या माध्यमातून आपल्याकडे आज त्या सेलिब्रिटी हास्यजत्रा प्रेम पृथ्वी प्रताप सर आणि रसिका वेंगुर्लेकर मॅडम या आता उपस्थित आहेत. आपण या आढावाच्या वतीने आपण त्यांना धन्यवाद देऊया जेणेकरून त्यांचं आपल्याला मार्गदर्शन यापुढेही प्राप्त होईल. त्याचप्रमाणे आपण आजच त्यांच्या हस्ते आपण एक पेशंट बँक म्हणून आपण एक आज तयार केली आहे. या पेशंट बँकचं उद्दिष्ट असं आहे की कुठल्याही घरामध्ये एखाद्याचा अपघात घडल्यास किंवा आजारी पडल्यास शक्यतो त्यांच्याकडे हे बेड्स म्हणा किंवा व्हीलचेअर्स उपलब्ध असत नाही किंवा वॉकर उपलब्ध. यापुढे आपण या ग्रामपंचायतीपासून हे मोफत उपलब्ध करून देणार आहोत जेणेकरून त्याचा आपण आपला वापर करावा, आपल्या कामासाठी वापर करावा आणि परत त्या जमा करावा जेणेकरून भविष्यात पुढील त्यांना इतर लोकांनी त्याचा वापर करता येईल. आणि शासनाला आपण या गावाच्या वतीने सर्वांना आपल्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी आहेत आपण आश्वासित करतोय की जेवढ्या काही आपल्याला त्यांनी योजना दिल्या आहेत किंवा जेवढ्या आपल्याला या स्पर्धेसाठी ज्या काही घटक दिले त्या घटक आपण यानंतरही यापुढेही जोमाने काम करू आणि आपल्याला या सर्वांना आपण धन्यवाद देऊया. शासनाला मी धन्यवाद देतो की आपल्याला मुख्यमंत्री समृद्ध पंचायत सारखी योजना आपल्याला दिली जेणेकरून आपण हे व्यासपीठ तयार करू शकलो. आणि यानंतर मी सूत्रसंचनासाठी कोकणातून जाणाऱ्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं काम 18 वर्ष रखडलं आहे. या महामार्गावरती अपघातांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती वाढलं आहे. याचा उद्रेक झाल्यानं महामार्ग रोखून कोकणकरांनी संताप व्यक्त केला आहे. या अन्यायाविरोधात जनआक्रोश समितीच्या वतीनं संगमेश्वर येथील सोनवी पुलाजवळ जोरदार रास्ता रोको करून आंदोलन केलं आहे. अर्धवट अवस्थेत असलेल्या महामार्गामुळे रोज अपघात, मृत्यू, आर्थिक नुकसान आणि
मानसिक त्रास सहन करणाऱ्या जनतेचा संताप या आंदोलनाने उफाळून आला. शासनाने रखडलेले या रस्त्याचं काम तातडीने पूर्ण करण्याचे ठोस आणि लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही अशी ठाम भूमिका आंदोलकांनी घेतली आहे. यावेळी उदासीन शासनाची आंदोलकांनी प्रतिकात्मक दीड यात्रा काढली. हा महामार्ग म्हणजे कोकणचा मृत्यूमार्ग बनत चालल्याचा गंभीर संदेश यातून देण्यात आला. सलग 1 तास महामार्ग पूर्णपणे ठप्प राहिल्यानं दोन्ही बाजूंना वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. मंत्री नितेश राणेंच्या मुंबईतील शासकीय निवासस्थानाबाहेर अज्ञात व्यक्तीने बॅग ठेवल्याने एकच खळबळ उडाली. आपल्या मुलीला उमेदवारी दिली नाही म्हणून नाराज असलेले ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार दगडू सकपाळ यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. आपल्या जावली तालुक्यातील आणि पूर्ण 105 गावाच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो. मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं ठरवलं, पण 59 वर्ष एखाद्या घरात मी होतो, त्यातनं बाहेर पडताना छातीवर दगड ठेवायला लागली. एवढं सोपं नसतं. आणि म्हणून मी असा निर्णय घेतला किंवा ठीक आहे, नाही आपलं तिकडे जमत तर इकडे मी शिवसेनेच आहे ना, धनुष्यबाण आहे. कसा आहे तो मला विचारू नका, आहे एवढं नक्की. आणि म्हणून तुम्हाला मी सर्वांना लाख लाख धन्यवाद देतो की आपण माझ्या प्रवेशासंबंधी लालबाग, परळ, शिवडी ह्या सगळ्या भागातनं लोक उपस्थित राहिले. त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. माझ्या भागातून आलेल्या लोकांना धन्यवाद देतो की तुमचं एवढंच प्रेम शेवटपर्यंत राहील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. खरं म्हणजे आज शिवसेनेसाठी आणि बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेसाठी, धनुष्यबाणासाठी आणि खऱ्या शिवसेनेसाठी आजचा दिवस आनंदाचा आहे. कारण दगडूदादा म्हणजे बाळासाहेबांचे कट्टर निष्ठावंत शिवसैनिक आणि बाळासाहेबांचा कट्टर मावळा म्हणून दगडूदादांचं नाव संपूर्ण मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये आपण घेतो. दगडूदादांसारखे असंख्य कार्यकर्ते, शिवसैनिक रक्ताचं पाणी करून, घरादारावर तुळशीपत्र ठेवून
शिवसेना वाढवण्याचं काम दगडूदादांनी केलं. स्वतःच्या जीवाची पर्वा त्यांनी कधी केली नाही, पण शिवसेनेसाठी त्यांनी अंगावर छातीवर वार घेतले, वार झेलले आणि आजही त्यांच्या अंगावर असंख्य वार आपल्याला पाहायला मिळतील. असा शिवसैनिक कुठं भेटणार? आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की आजचा दिवस, कारण दगडूदादा एक ज्येष्ठ शिवसैनिक आहेत. माजी आमदार म्हणून त्यांनी काम केलंय, आमदार म्हणून काम केलंय आणि खऱ्या अर्थाने त्यांनी शिवसेना वाढवण्यासाठी लालबाग परळ भागामध्ये अपार कष्ट घेतले. आणि या दगडूदादांच्या प्रवेशामुळे खऱ्या अर्थाने आपला लालबागचा राजाचा आशीर्वाद शिवसेनेला मिळाला आहे. आणि आपलं गणेश गल्ली नाही का, मुंबईचा राजाचा आशीर्वाद देखील शिवसेनेला मिळालाय दगडूदादांच्या इकडे येण्यामुळे. त्याचा मला अभिमान आहे, आनंद आहे, समाधान आहे. दगडूदादांचं नेतृत्व बघितलं तर दगडासारखं कणखर आणि मजबूत आहे ना? मजबूत नावाप्रमाणे. आणि दगडूदादा हे शिवसेनेच्या खरं म्हणजे मुंबईतल्या शिवसेनेच्या पायाचे दगड आहेत, पायाचा दगड आहे. पाया मजबूत असेल तर इमारत मजबूत होते. आणि असे पायाचे दगड शिवसेनेला मजबूत करत होते. बाळासाहेबांनी हेरलेली माणसं शिवसेना पुढे घेऊन जात होते. परंतु त्याचं मोल आताचे उबाटा जाणत नाही. आणि अशा कडवट कार्यकर्त्यांना अशा प्रकारचे निर्णय का घ्यावे लागतात याचा विचारही करत नाहीत. गेला की तो कचरा अशा प्रकारचं त्याला दूषण देऊन बदनाम करून मोकळे होतात. अशाने पक्ष मोठा होत नाही. पक्ष मोठा करायला ज्या कार्यकर्त्यांनी खस्ता खाल्ल्या, जेल भोगले. किती वर्ष जेलात होते तुम्ही? 3.5 वर्ष. 3.5 वर्ष ज्या कार्यकर्त्यांना जेल भोगलं शिवसेनेसाठी, पक्षासाठी, त्यांची अवहेलना करणं हे फारच दुर्दैवी आहे. माझ्यासारखा कार्यकर्ताही आपल्या समोर उभा आहे. आणि तेव्हाही काय घडले या महाराष्ट्रात, 2019ला काय घडले या महाराष्ट्रात, तेही महाराष्ट्राने पाहिलं. आणि 2022ला काय घडलं तेही या महाराष्ट्राने पाहिलं. पण 2019ला या महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारलं नाही, परंतु 2022च्या उठावाला या महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारलं. आणि म्हणून दादा झालेली 2024ची लोकसभा आणि झालेली विधानसभा यामध्ये जनतेने कौल दिला आणि आपण 80 जागा लढवून 60 आमदार निवडून आणले. जनतेने कौल दिला, जनतेने आपला निर्णय स्वीकारला. कारण महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनातला निर्णय आम्ही घेतला. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, बाळासाहेब अशा दगडूदादांसारख्या कार्यकर्त्याला, सहकार्याला सवंगडी समजायचे. परंतु आताचे जी लोक आहेत ती सवंगड्याला घरगडी समजायला लागले. मालक आणि नोकर हा भेद सुरू झाला. तिथेच
या ठिकाणी आजची परिस्थिती निर्माण झाली याचं आत्मपरीक्षण, आत्मचिंतन त्या लोकांनी केलं पाहिजे. महेश लांडगेंच्या एकेरी टीकेला अजित पवारांनी काय उत्तर दिलंय पाहूयात. अरे तो मोठा नेता आहे, मोठ्या नेत्याने छोट्या नेत्याला एकेरीच बोलायचं असतं. तुला माहिती नाही, आपण आपल्या मुलांना किंवा खालच्या गडी माणसाला अहो या बसा पाणी आणून देता का हो, असं नाही, हे पाणी आणून दे. त्याच्यामुळं त्याला तो मोठा असल्यामुळे तो अजित पवार त्याला चिल्लर वाटतोय म्हणून तो एकेरी उल्लेख करतोय. हा ते मागेच सांगितलं, सारखं आळणी नाही, जे झालं ते झालं. जुना नाही विचारायचं, नवा नवा. हे का ह्यामध्ये काय बोलायचं त्यांना बोलू द्या. आम्हाला विकास करायचा आहे. आम्ही उत्तम जाहीरनामा दिलेला आहे. आम्हाला ते शहर मागं जसं घडवलंय किंवा आज पुण्याचं बद्दल अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारतात, त्याला कुठंतरी थांबवून पुन्हा पुण्याचं गतवैभव आपल्याला द्यायचंय आणि त्याकरता आम्ही पुढे आलेलो आहोत. त्याबाबत ही गुन्हेगारी कमी करण्याच्या करता आम्ही मनापासूनचा प्रयत्न करणार आहोत. सचिन खरात सध्या नाराज झालेले आहेत, त्याच्यामुळे ते बाजूला गेलेले आहेत आणि ते बाजूला गेलेले असताना आमचे सीताराम गंगावणेजींनी ते जास्त जोमाने कामाला लागले, त्यांनी इथं बसलेले आहेत. ह्याबद्दल आम्हाला कोर्टाचे आदेश आहे. आम्ही कोर्टाला मानतो, संविधानाला मानतो, घटनेला मानतो. त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने करतो. काही नाही, तुम्ही आमच्या दोघांची काळजी करू नका. आम्ही बसू आणि चर्चा करू आणि मार्ग काढायचा तर काढू, नाही मार्ग निघाला तर त्या ठिकाणी तसं पुढे जाऊ. आपले काही त्रास. आणि मी तुम्हाला पत्रकार मित्रांना सांगतो, लिकेजेस हे स्थानिक ठिकाणी आहे, पुन्हा त्याच्यात कुठं कुठं जोडाजोडी करू नका. ह्या महानगरपालिकेमध्ये जे काही गडबड आहे, जी रिंग आहे, जे ठराविक कॉन्ट्रॅक्टरला डोळ्यासमोर ठेवून टेंडर पास केले जातात किंवा त्यांना प्री क्वालिफिकेशन करण्याच्या करता त्यांना सोयीचे असणारे नॉर्म्स टाकले जातात, हे ज्या काही गोष्टी आहेत ह्या इतक्या तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की किती काय काय चालतं. हे आपल्याला बंद करायचं. हे बंद केल्यानंतर मोठी बचत आपण करू शकतो. ती बचत आपण निश्चितपणे करणारच आहोत, कारण मागे आम्ही तशा पद्धतीने करून दाखवलं आणि त्याच्यातनं हे सगळे प्रश्न आपण निकाली काढणार आहोत. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. मंत्री नितेश राणेंच्या शासकीय निवासस्थानाबाहेर अज्ञाताने ठेवली बॅग. मुंबईत ठाकरे शिवसेनेला धक्का, दगडू सकपाळ शिंदे शिवसेनेत. आणि शक्तीपीठ महामार्गाचा खर्च 1,00,000 कोटींवर. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.